छप्पर नसलेल्या या एसटी बसचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. ही एसटी बस नेमकी कुठची, कोणत्या आगाराची आणि हा प्रकार नेमका कुठे घडलाय हेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. याआधीही एसटीची दयनीय अवस्था दाखवणारे फोटो आणि त्यावर सरकारची जाहिरात असाही प्रकार प्रचंड व्हायरल झाला होता. त्यानंतर आता छप्पर नसलेल्या एसटी बसचा हा व्हिडिओ सोशल मीडियात तुफान गाजतो आहे. एक एसटी बस हायवेवर पळते आहे, तिचं छप्पर तुटलं आहे, पण तशाच अवस्थेत तब्बल 101 किलोमीटरचा पल्ला या एसटीने कापला आहे. नेमकं असं का घडलं, कुठे घडलं आणि व्हायरल झालेल्या या व्हिडिओनंतर आता कारवाई नेमकी काय करण्यात आली आहे तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. व्हायरल झालेला व्हिडिओ गडचिरोलीतील असल्याचं समोर आलं आहे. गडचिरोलीच्या अहेर डेपोतील एसटी बसचं छप्पर उडालं होतं. व्हायरल व्हिडिओतील एसटी बसचा नंबर MH40Y5494 असा आहे. गडचिरोली ते अहेरी मार्गे मूलचेरा असा प्रवास करणाऱ्या या एसटी बसची दयनीय अवस्था समोरून जाणाऱ्या एका वाहनातून कॅमेऱ्यात कैद करण्यात आली. हा व्हिडिओ सोशल मीडियात अपलोड झाल्यानंतर कमालीचा चर्चेत आला आहे. त्यामुळे एसटी महामंडळ देखील पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार या व्हायरल व्हिडिओमुळे एसटीच्या गडचिरोलीचे विभागीय टेक्निकल इंजिनियरला नोकरीवरून नारळ देण्यात आला आहे. पण या कारवाईनंतर आणखी काही सवालही उपस्थित झाले आहेत. निलंबनाच्या कारवाईनंतर आता एसटी बसची दुरावस्था दूर होणार आहे का? या दुरावस्थेला जबाबदार कोण? प्रशासन, चालक की वाहक? याचं उत्तर देणार कोण असे प्रश्न या निमित्ताने विचारले जात आहेत. अतिदुर्गम नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात राज्य परिवहन मंडळाच्या बस व्यतिरिक्त इतर कोणतीही शासकीय वाहतूक व्यवस्था नाही. गडचिरोली आणि अहेरी इथं 2 एसटी बस आगार आहेत. हे दोन्ही आगार दरवर्षी उत्पन्नाच्या बाबतीतही सरस ठरतात, मात्र येथील बस गाड्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. गडचिरोलीतील आगाराकडे 105 बस असून त्यातील 9 बस चंद्रपूरच्या वर्कशॉपमध्ये दुरुस्तीसाठी पडून आहेत, तर अहेरी आगाराला 83 बसगाड्या असून येथील 12 बसगाड्या दुरुस्तीसाठी पडलेल्या आहेत. विशेष म्हणजे गडचिरोली विभागामध्ये यांत्रिकी विभागात तब्बल 60-70% पदं रिक्त असल्यानं दुरुस्तीसाठी गेलेली बस 8-10 दिवस परत मिळत नाही, त्यामुळे अनेकदा बस फेऱ्या रद्द कराव्या लागतात. यांत्रिक कर्मचारी माझ्याकडे 50% जवळपास रिक्त पदं आहेत. गाड्यांची संख्या मात्र मागील वर्षाच्या तुलनेमध्ये वाढलेली आहे, परंतु यांत्रिक कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळे प्रत्येक गाडीला यांत्रिक कर्मचारी कामाला लावताना विलंब होतो. तरी पण आम्ही आहे त्या यांत्रिक कर्मचाऱ्यांमध्ये जेवढे जास्तीत जास्त काम करून घेता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करत असतो. रस्त्याची अवस्था, ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. एस टीशिवाय त्यांना पर्याय साधन नाही, त्यामुळे गाड्या सोडणे तरुण पात्र ठरते. अशा वेळेस त्या रस्त्यावर जाणाऱ्या गाड्या आणखी बिघड्या होतात. आम्ही काम करत असतो, त्या बिघड्या होत असतात, त्यामुळे या आगाराला यांत्रिक कर्मचारीसुद्धा नितांत आवश्यकता आहे, जेणेकरून आणखी चांगल्या दर्जेदार गाड्या आपण त्यांना देऊ शकू. नवीन गाडी जरी त्या रस्त्यावरती पाठवली तरी ती गाडी महिन्याभरामध्ये एकदम फिरकी होऊन जाते. अशी रस्त्यांची अवस्था आहे, त्यामुळे रस्तेसुद्धा चांगल्या प्रमाणात करून जर मिळाले तर गाड्यांचा दर्जा आम्हाला नक्कीच चांगला ठेवण्यामध्ये मदत होईल. गडचिरोलीतील सध्या रस्त्यांची अवस्था देखील दयनीय आहे. पावसानं महाराष्ट्राच्या उर्वरित भागातही रस्त्यांची चाळण झाली आहे. अशात एसटी बस खड्डा असलेल्या रस्त्यावरून चालते आणि खिळखिळी होते. कधी टायर फुटतो, कधी ब्रेक फेल जातात, तर कधी छप्पर तुटलेल्या किंवा मग गळक्या एसटीतून प्रवास करण्याची नामुष्की लोकांवर येते. अशा सगळ्या परिस्थितीत एसटी फायद्यात येणं तर सोडाच, आधी तिला नीटनेटकं करण्याकडे कुणी लक्ष देणार आहे का हा खरा प्रश्न आहे. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.